नमस्कार, मी पूजा. आपण पाहतात आपला आवाज. आता बातमी आहे आपला आवाज आपली सखीकडून शिवजयंतीला अनोख्या पद्धतीने देण्यात येणाऱ्या मानवंदनेची. 19 फेब्रुवारी रोजी आपला आवाज आपली सखीच्या सर्व सभासद सखींनी आपल्या अंगणात, आपल्या परिसरामध्ये कमीत कमी एक झाड आणि जास्तीत जास्त कितीही झाडे लावून शिवजयंती उत्सव हा हरित क्रांती म्हणून साजरा करावा, असं आवाहन आपला आवाज आपली सखी तसेच अभिनेते सयाजी शिंदे यांनी केलंय. छत्रपती शिवाजी महाराजांच्या 19 फेब्रुवारी रोजी सर्वत्र साजऱ्या होणाऱ्या शिवजयंती निमित्ताने आपला आवाज आपली सखीच्या सर्व सखींना आवाहन करीत आहोत की प्रत्येकीने एक झाड छत्रपतींच्या नावाने लावावे आणि तुमचे असणारे वृक्षप्रेम हे आम्ही आमच्या आपला आवाज टीव्ही न्यूज नेटवर्क व आपला आवाज आपली सखीच्या फेसबुक पेजवर प्रसारित करणार आहोत. तुम्ही तुमचे वृक्ष लागवडीचे व्हिडिओ आपला आवाज आपली सखीच्या फेसबुक पेजवर पोस्ट करायचा आहे. आपला आवाज आपल्या संस्थेच्या 30,000 महिला महाराष्ट्रात आहेत आणि यावर्षी शिवाजी महाराजांची 391 जयंती आहे. ह्या 30,000 महिला आपल्या घराच्या बाजूला आपल्या शेतात एक झाड लावून ती शिवाजी महाराजांना मानवंदना करणार आहेत. ह्याबद्दल महाराष्ट्रातल्या आपली सखी आपला आवाज या ग्रुपच्या सर्व महिलांना मनपूर्वक शुभेच्छा. त्यांनी यावर्षी मानवंदना म्हणून लावलेल्या झाडाचं पुढल्या वर्षी वाढदिवस करायचा आहे आणि त्याचे फोटो आमच्याकडे पाठवायचे. धन्यवाद. चला तर मग सखींनो, जास्तीत जास्त झाडे लावून शिवजयंती निमित्ताने छत्रपती शिवाजी महाराजांना ही आगळी वेगळी मानवंदना देऊयात. अशाच ताज्या बातम्या आणि महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी आपला आवाजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.